हाय गाईज, माझं नाव आहे अमर आणि आपण पाहतात अमरपंख चॅनल. तर मित्रांनो, आजची आपली सफर जाणार आहे वडोदरा येथील केवड्यामध्ये असलेल्या जगातील सर्वोच्च अशी प्रतिमा असलेली स्टॅच्यू ऑफ युनिटी या ठिकाणी. हे स्टॅच्यू एकात्मतेचं प्रतीक मानलं जातं. तर चला तर मग तुम्ही सुद्धा चला माझ्यासोबत या सफरेला. लेट्स बिगिन. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत नर्मदा नदीच्या काठी. तुम्हाला माहीत असेलच, स्टॅच्यू ऑफ युनिटी हे नर्मदा नदीच्या काठी बसलेलं एक भव्य दिव्य स्टॅच्यू आहे. इथे स्टॅच्यूमध्ये येताना इथे तिकीट्स आहेत. तर त्यापैकी एक एंट्री तिकीट आहे आणि एक वरती जाऊन गॅलरी तिकीट आहे. तर त्यामध्ये एंट्री तिकीट जो आहे तो त्याची प्राईस कमी आहे ॲज कम्पेअर टू गॅलरी तिकीट, बट त्याच्याने फक्त तुम्हाला एंट्री भेटणार. आणि जे गॅलरी तिकीट आहे त्याची प्राईस जास्त आहे, पण त्याने वरतून आपल्याला दृश्य बघायला भेटेल. आणि वरती गेल्यावरती तिथे आपल्याला या स्टॅच्यूबद्दल संपूर्ण माहिती बघायला भेटेल. चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया गॅलरीमध्ये आणि बघूया तिथली भव्य दिव्य दृश्य आणि जाणून घेऊया स्टॅच्यू ऑफ युनिटीबद्दलची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आत्ता आपण सरदार वल्लभभाई पटेल यांच्या म्हणजे की स्टॅच्यू ऑफ युनिटी यांच्या हृदयाच्या भागामध्ये उभे आहोत. आपल्याला त्यांच्या हृदयातून त्यांच्या हृदयाचं स्वप्न बघायचं आहे. या कारणाने हा पॉईंट बनवलेला आहे. तर आता आपण उभे आहोत ते 135 मीटर म्हणजेच की 45 फ्लोअर एवढं होत आहे. आणि आता या एवढ्या हाईटवर उभे आहोत, तर इथून आपल्याला पहिले व्ह्यू बघायचं आहे. तर ते पहिले आपण बघूया. आपल्याला जे समोर डोंगर दिसत आहेत ना, त्यांना सातपुडा पर्वतरांग असं म्हणतात. आणि आपल्या डाव्या बाजूला विंध्याचल, हे दोन डोंगरांना जोडणारा मध्ये आहे सरदार सरोवर डॅम. या डॅमचं स्वप्न सरदार वल्लभभाई पटेल यांचं होतं. त्यांनीच विचार केला होता की इथे डॅमचं निर्माण करायचं, कारण की 90% पाणी जो नर्मदा नदीचा वेस्टेज जातो आणि पुढे जाऊन समुद्राला भेटतो ते आपण थांबवू शकू आणि इथून उत्तर गुजरातला पाणी पाठवू शकू, असा विजन सरदार वल्लभभाई पटेल यांचा होता. पण त्या काळी त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही, कारण की 15 डिसेंबर 1955 त्यांची डेथ झाली आणि त्यांचं स्वप्न त्यांच्यासोबतच निघून गेलं. पण इथे आम्ही त्यांचा स्टॅच्यू उभा करून सरदार वल्लभभाई पटेल यांना दाखवतो की बघा, तुमचं स्वप्न आम्ही पूर्ण केलं आहे. स्वप्न तुमच्या डोळ्यासमोर उभं राहू दे. म्हणून त्यांची फेसची डायरेक्शन डॅमच्या दिशेने ठेवली आहे. हा झाला त्यांचा पर्सनल रिझन. पण टेक्निकली आपण जर बघायला गेलो तर दुसरं रिझन असं आहे की जर एवढ्या हाईटवर आपण जर कुठल्या वस्तू उभी करतो तर इथे विंड म्हणजे वारासुद्धा परिणाम करणार, जे की ही जे विंड डायरेक्शन आहे ते बघून हा थोडासा फेस आपण क्रॉस केला आहे. जर तुम्ही नीट लक्ष देऊन बघाल ना, तर फ्रंट साईड एक्झॅक्टली डॅमच्या समोर नाही आहे, एक्झॅक्टली साईड या साईडला येते. ही जी सेंटरला बटन पट्टी आहे ना, ती फ्रंट व्ह्यू आहे. पण हे जे विंड फ्लो आहे त्यामुळे थोडंसं क्रॉस बनवलं आहे. हा जो जाळीवाला भाग दिसतोय ना, हा पूर्ण इथे फ्रंट साईडला जातो. हा त्यांच्या जॅकेटचा भाग आहे. जो समोर त्यांनी जॅकेट घातलं आहे ना, त्याची मधली बटनपट्टी आहे. जसं की आपल्या शर्टची बटनपट्टी असते ना, तशी ही जॅकेटची बटनपट्टी आहे. आणि हे जे राऊंड सर्कल जे दिसत आहे, हे 4 फीट मोठे, हे सेकंड नंबरचे बटन आहे. वरून सेकंड नंबर आणि खालून बघितलं तर हे 4th नंबरचे बटन आहे. असे सगळ्यासाठी दाखवत आहे की तुम्हाला खालून कळेल की बाबा आपण कुठून जाऊन आलो आहेत, इथून अंदाज लागणार नाही. हा स्टॅच्यू बनवण्याआधी इथे एक छोटासा आयर्लँड होता, जे की त्याला आपण साधू बेट असे ओळखत होतो. साधू बेट नाव का होतं, कारण की इथे साधू यायचे, राहायचे, तप करायचे, त्यामुळे. तर मग ही जागा निवडली गेली 2010 आपल्या मोदी साहेबांनी विचार केला की इथे आपण एक स्टॅच्यू बनवायचं. आणि जो स्टॅच्यू म्हणजे असेल सरदार वल्लभभाई पटेल यांचा. 2013 आपण L&T कंपनीला ऑफिशियली कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि 2014 इथे एक्झॅक्टली काम सुरू झालं. सर्वप्रथम आम्ही काय केलं तर आयर्लँडला मधून सपाट केलं आणि 2000 स्क्वेअर फीटमध्ये पूर्ण फाउंडेशन आपण तयार केलं. आणि त्याच्या मध्यभागी 2 मध्ये पिलर उभे केले कॉन्क्रीटचे आणि ते खांद्यापर्यंत आणले. त्यांच्या बाहेरून त्याला स्टीलची फ्रेमवर्क लावला आहे आणि त्याच्यावरती बाहेरच्या बाजूला जे मटेरियल दिसत आहे ना, तर ते इथे कुठेही लोखंड वापरलं गेलेलं नाही आहे. तिथे आपण ब्रॉन्झ मटेरियल वापरलं आहे. त्याच्यात आपण 4 प्रकारच्या धातूंचा वापर केला आहे. 85% तांबा, 5% झिंक, लीड आणि झिंक, याचे 4 धातूंचा वापर केला. आपलं मटेरियल तयार झालं आहे. हे यासाठी की खूप लांब वेळापर्यंत गंज चढू नये म्हणून. 85% कॉपरचा वापर झाला आहे ना, कारण की कॉपरचं पुढे जाऊन काय होणार तर ऑक्सिडेशन होणार. कॉपर आपले कलर रिलीज करणार. जसं की स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पूर्ण ग्रीन झाला आहे,
तसं स्टॅच्यू ऑफ युनिटीसुद्धा पूर्णपणे ग्रीन होणार. काही वर्षानंतर अंदाज आहे की 100 वर्ष आपल्याला थांबावे लागतील. परंतु आपल्याला तेवढं थांबायची वाट बघायची गरज नाही, कारण की आपण जो लेझर शो बनवला आहे त्यामध्ये आपण दाखवलं आहे की प्रत्येक वर्षानंतर स्टॅच्यूचा कलर कसं चढत जाईल. आता ते डिपेंड करतं हवामानावर. ज्या हिशोबाने ब्रॉन्झ मटेरियलने प्लेट बनवले होते आणि प्लेटला असेंबल करून खालून ते वरपर्यंत पूर्ण स्ट्रक्चर उभा केला आहे. आजूबाजूला हे जे लेअर दिसत आहेत ना, ते प्लेट उभे केले आहेत. यामध्ये 6500 प्लेट लागले आहेत, तेव्हा जाऊन पूर्ण स्ट्रक्चर उभं झालं आहे. प्रत्येक प्लेटला आपण एक नंबर दिला आहे. तसा समोर बघताय तो 0160 तो प्लेट नंबर आहे. इन फ्युचर इथं काय पार्ट डॅमेज झाला तर आपल्याला पूर्ण पोर्शन चेंज करायची गरज लागणार नाही. आपल्याला फक्त तिथली एक प्लेट चेंज करावी लागणार आहे. त्याने आपण हे जे प्रत्येक नंबर दिलेले आहेत त्याने आपण ते आपल्याला बदलू शकतो. प्रत्येक प्लेटला ॲडजस्टेबल जॉईंट केला आहे, जो हवा भूकंपला सहन करेल. हा 6.5 तीव्र इतका भूकंप सहन करू शकेल. या स्टॅच्यूला काही होणार नाही. आता जिथून तुम्ही आलात ना, तिथून 58 मीटरपर्यंत खाली पिलरिंग केलं आहे. ते कशामुळे? तर भूकंपामुळे, जेणे की दोन्ही पिलरवरती सपोर्ट मिळेल. आणि हे जे पूर्ण प्लेटिंग केले आहे त्याचं वेट 1700 मेट्रिक टन एवढं होत आहे. दुसऱ्या धातूचा बदल बोललो तर हे 6500 स्ट्रक्चरल स्टीलचा वापर झाला आहे. 8500 मेट्रिक टन वेट ह्या पिलरचा होत आहे. आणि हे सगळं बनवलं आहे आपल्या L&T कंपनीने, म्हणजेच लालसर अँड ट्युब्रो कंपनीने. याला 3000 पेक्षा जास्त कामगार काम करत होते. 250 पेक्षा जास्त सिनियर इंजिनियर्स होते. इथे दिवस रात्र डे नाईट काम चालू होतं. तेव्हा जाऊन हे कुठे 3 वर्ष 6 महिने म्हणजेच की 42 वर्षामध्ये हे जाऊन पूर्ण झालं आहे. हा पण एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे की एवढ्या कमी वेळामध्ये एवढा मोठा स्टॅच्यू उभा झाला आहे. दुसऱ्या स्टॅच्यूसोबत जर आपण तुलना केली तर हा खूप कमी वेळामध्ये बनला गेलेला स्टॅच्यू आहे. या स्टॅच्यूचे शिल्पकार होते श्री राम व्ही सुतार सर. हे महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील बोंदुलगाव येथील राहणारे होते. त्यांनीच आपल्या स्टॅच्यूचं डिझाईन केलं आहे. जेव्हा त्यांनी हा स्टॅच्यूचा करार केला तेव्हा ते 91 वर्षाचे आहेत आणि ते आताही आहेत 94 वर्षाचे. दिल्लीमधील नोएडा येथे राहत आहेत. याआधी जगातील सर्वात उंच स्टॅच्यू असलेलं स्प्रिंकिंग टेम्पल ऑफ बुद्धा चीनचा, त्याचं डिझाईनसुद्धा रामवी सुतार सर यांनीच केलं होतं. आणि मुंबईत जे छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा बनवली जात आहे ना, त्याचंसुद्धा डिझाईन हेच सर करणार आहेत. आणि अयोध्यामध्ये भगवान राम यांची मूर्ती बनत आहे, त्याचं डिझाईनसुद्धा रामवीर सुतार सर हेच करणार आहेत. या दोन्ही प्रतिमा यापेक्षा उंच बनणार आहेत. यामध्ये जी सर्वात मोठी बनणार आहे ती भगवान राम यांची असणार आहे. पण आपल्यासाठी तर ते एक चांगलीच गोष्ट आहे, गौरवाचीच गोष्ट आहे, कारण की ते आपल्या भारतातच बनणार आहे. हे बोलण्याची गोष्ट एकच आहे की इथे ज्यांनी काम केले ते सगळे भारतीयच होते. तर आपणही बोलू शकतो की आपल्या भारतीयांनीच हा स्टॅच्यू उभा केला आहे, एक नवीन उंची गाठली आहे. तर बघायला गेलो तर या मूर्तीची उंची होत आहे 182 मीटर इतकी. आणि पायांपासून जर मोजली तर 157 मीटर एवढी. जरी आपण पायांपासून मोजली तरी आपण जगामध्ये एक नंबरच आहोत. परंतु स्टॅच्यू मोजण्याचे एक प्रिन्सिपल असतं, किती बेसपासून मोजली जाते. म्हणून आपण 182 मीटर उंची मोजली आणि आपण जगातील एक नंबर आहोत. आणि आता जगातील 2 नंबरचं जे सर्वात उंच मूर्ती आहे स्प्रिंकिंग टेम्पल ऑफ बुद्धा, त्याची उंची 153 मीटर आहे. तर आता प्रश्न आहे की या स्टॅच्यूची उंची एवढी का ठेवली गेली? त्याच्यामागं 2 कारण होते. एक म्हणजे आपण जगामध्ये सर्वोच्च बनावं आणि दुसरं म्हणजे इथे गुजरात विधानसभेमध्ये जे काही MLA सीट्स आहेत ते 182 आहेत. म्हणून या मूर्तीची उंची 182 मीटर ठेवली गेली आहे. तर मित्रांनो, या स्टॅच्यूला नाव स्टॅच्यू ऑफ युनिटी असं का दिलं गेलं? कारण की जे काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं ते कोणी करू शकले नाही. आपला भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा 562 असे छोटे मोठे रियासती मिळून होते. त्याला एक करायचं काम, युनिटी करायचं काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं. म्हणूनच सरदार वल्लभभाई पटेल यांना अखंड भारताचे शिल्पकारसुद्धा ओळखले जातात. म्हणूनच या स्टॅच्यूचं नाव दिलं आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, म्हणजेच की एकात्मतेचं प्रतीक. तर आपण सुद्धा असे एकत्र राहूया आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचे स्वप्न साकार करूया. बोला भारत माता की जय. Thank you.